हरे रामा हरे रामा राम रामा हरे हरे. हरे कृष्णा सर्वांना. वाचनाला सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्रील प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया. आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया. इस्कॉन श्री श्री राधा गोविंद टेम्पल मंगलुरू यांच्या कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान या पुस्तकाच्या मराठीमधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आपल्या 13व्या अध्यायाच्या वाचनाला सुरुवात केली होती. आणखी थोडस राहिलं आहे आपला 13वा अध्याय. तर उर्वरित वाचनाला मी सुरुवात करते. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. अध्याय 13वा. त्याचप्रमाणे ते विष्णू मायेचे अथवा विष्णू शक्तीचे देखील प्रदर्शन नव्हते, तर ती विष्णू रूपे साक्षात विष्णू होती. विष्णू आणि विष्णू माया यांचा संबंध अग्नी आणि उष्णता यांच्यासारखा आहे. उष्णतेमध्ये अग्नीचा उष्मा हा गुण आहे, परंतु उष्णता म्हणजे अग्नी होत नाही. त्याचप्रमाणे ही विष्णू रूपे ही काही अग्नीच्या उष्णतेप्रमाणे नव्हती, तर ती प्रत्यक्ष अग्नीप्रमाणे अर्थात प्रत्यक्षात विष्णूच होती. भगवान विष्णू सच्चिदानंद पूर्ण आहेत. दुसरे उदाहरण म्हणजे वस्तूंची नानाविध प्रतिबिंबे. उदाहरणार्थ सूर्याची वेगवेगळ्या जलपात्रात अनेक प्रतिबिंबे पडतात, परंतु ती प्रतिबिंबे सूर्य होत नाहीत. त्या पात्रातील सूर्यापासून खरा प्रकाश किंवा उष्णता मिळत नाही. मात्र श्रीकृष्णांनी घेतलेली रूपे पूर्णतः विष्णू होती. या संदर्भात सत्य, ज्ञान, ज्ञानानंद, ज्ञानानंतानंद अशी शब्द प्रयोजना केलेली आहे. अर्थात ही रूपे सत्य, ज्ञानमय, अनंत आणि आनंदमय आहे अशी आहेत. पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांची रूपे परम महान आहेत. उपनिषदांचे निर्विशेषवादी अनुयायी त्यांना जाणण्यापर्यंतच्या त्या ज्ञानाच्या स्तरावर पोहोचू शकत नाहीत. खरोखर दिव्य भगवत रूपे निर्विशेषवाद्यांच्या पोहोचण्यापलीकडची आहेत, कारण त्यांना उपनिषदांच्या अध्ययनातून केवळ परमसत्य हे जड तत्वात्मक नाही अथवा भौतिकतेने बद्ध नाही इतकेच समजू शकते. श्रीकृष्णांच्या विष्णू रूपातील विस्तारांवरून ब्रह्मदेव आपल्या मर्यादित सामर्थ्याने जाणू शकले की या विश्वसृष्टीतील चराचर वस्तू पुरुषोत्तमांच्या शक्तींच्या विस्ताराने अस्तित्वात राहतात. ब्रह्मदेव आणि एकादश इंद्रियांच्या कक्षेतील मर्यादित कर्तृत्वाच्या मर्यादित शक्तीत आणि चेतनेत खजील होऊन तिष्ठत राहिले. तेव्हा त्यांना अनुभूती होती की ते देखील भौतिक शक्तीच्या हातातील एक कठपुतळी आहेत. कठपुतळीला स्वतः होऊन स्वतंत्रपणे नाचण्याचे सामर्थ्य असत नाही. ती खेळ करणाऱ्या मालकाच्या आदेशाने नाचत असते. त्याप्रमाणेच देवी देवता आणि जीवमात्र असे सर्वच पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांच्या अधीन आहेत. चैतन्य चरितामृतात म्हटले आहे की एकमात्र श्रीकृष्ण स्वामी आहेत आणि इतर सर्व त्यांचे दास आहेत. अखिल जगत भौतिक प्रभावाच्या लाटांखाली आहे आणि जीवमात्रे तृणपात्यांप्रमाणे पाण्यात तरंगत आहेत. त्यामुळेच त्यांचा अस्तित्वासाठी सतत संघर्ष चालू आहे. तथापि मनुष्याला आपण पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांचे शाश्वत सेवक आहोत ही जाणीव होताच या माया अस्तित्वासाठी चाललेला संघर्ष तात्काळ थांबतो. भगवान ब्रह्मदेव ज्यांचे विद्यादेवीवर पूर्ण अधिपत्य आहे, ज्यांना वैदिक ज्ञानातील सर्वश्रेष्ठ अधिकारी मानण्यात येते, पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांनी प्रकाशित केलेले असामान्य सामर्थ्य जाणण्यात असमर्थ ठरल्याने पूर्णपणे भ्रांत झाले. या लौकिक जगातील ब्रह्मदेवांसारखी अधिकारी व्यक्ती देखील भगवंतांच्या योग सामर्थ्याला जाणण्यात समर्थ नाही. त्यांचे सामर्थ्य जाणणे तर सोडाच, पण श्रीकृष्णांनी त्यांच्या समोर जी लीला प्रदर्शित केली होती ती पाहून ते पूर्णपणे गोंधळून गेले होते. श्रीकृष्ण विष्णू रूपांचा प्रकाश करीत होते आणि स्वतःला गोपबालक आणि गोवत्सांत रूपांतरित करीत होते.
या गोष्टी कशा घडू शकतात हे समजण्यास असमर्थ झालेल्या ब्रह्मदेवांची श्रीकृष्णांना दया येऊन त्यांनी पूर्णपणे विष्णू रूपे प्रकट केली आणि योगमायेचे आवरण दूर केले. भगवद्गीतेत म्हटले आहे की योगमायेच्या आवरणामुळे भगवंत आवृत्त असल्याने ते सामान्य नजरेला दृश्य होत नाहीत. योगमायाबद्ध जीवाला या सृजनाच्या पलीकडे असलेल्या भगवंतांची जाणीव होऊ देत नाही. परंतु जी शक्ती काही विशिष्ट ठिकाणीच भगवंतांचा प्रकाश होऊ देते आणि काही ठिकाणी ती त्यांना प्रकाशित करत नाही, ती योगमाया होय. ब्रह्मदेव सामान्य बद्धात्मा नाहीत. ते देवी देवतांच्या तुलनेत फार फार श्रेष्ठ आहेत आणि तरी देखील ते भगवंतांच्या मायेचे आकलन करू शकले नाहीत आणि म्हणून भगवंतांनी स्वेच्छेनेच शक्तीचे अधिक प्रदर्शन करणे थांबविले. बद्ध आत्मा केवळ भ्रांतच होत नसतो, तर तो कोणतीही गोष्ट पूर्णपणे समजण्यास असमर्थ असतो. ब्रह्मदेव अधिकाधिक भ्रांत होऊ नयेत म्हणून भगवंतांनी योगमायेचे आवरण काढून घेतले. ब्रह्मदेवांना जेव्हा भ्रांतीतून मुक्त केले गेले तेव्हा ते अगदी मृतावस्थेतून शुद्धीवर येत असल्यासारखे दिसत होते. ते मोठ्या कष्टाने नेत्र उघडण्याचा प्रयत्न करू लागले. अशा रीतीने ते सामान्य नेत्रांनी बाह्य जगत पाहण्यात समर्थ होऊ शकले. त्यांना सभोवती वृंदावनाचे अत्यंत मनोहर दृश्य दिसले. ते सर्व प्राणी मात्रांना जीवन देणाऱ्या वृक्षवेलीने व्याप्त होते. येथे प्राण्यांसहित सर्व जीव सामान्य प्रकृतीच्या अतीत आहेत अशा दिव्य वृंदावनाचे महत्व त्यांनी समजले. वृंदावनात व्याघ्रादिकांसारखे क्रूर पशु देखील हरिणांसोबत आणि मानवांसोबत शांततेने राहतात. पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांच्या अखंड उपस्थितीमुळे वृंदावन इतर स्थानांहून दिव्य आहे आणि काम व लोभादींपासून मुक्त आहे याची देखील त्यांना जाणीव झाली. अशा या वृंदावनात पूर्ण पुरुषोत्तम भगवान एका लहान गोपबालकाची भूमिका करीत होते. ब्रह्मदेवांनी पाहिले की एक लहान गोपबालक आपल्या डाव्या हातावर दहीभाताचा कवळ घेऊन आपल्या चुकलेल्या वासरांचा आणि गोपबालकांचा शोध करीत वनातून फिरत आहे. 1 वर्षापूर्वी जेव्हा गोवत्से आणि गोपबालक हरविले होते त्यावेळी ते त्याच अवस्थेत त्यांचा शोध करीत होते. ब्रह्मदेव आपल्या हंस वाहनावरून त्वरित खाली उतरले आणि एखाद्या सुवर्ण दंडाप्रमाणे त्यांनी श्रीकृष्णांपुढे लोटांगण घातले. सन्मान अर्पण करणाऱ्या कृतीला भगवत भक्तांमध्ये दंडवत शब्दाचा प्रयोग होत असतो. दंडवत म्हणजेच दंडाप्रमाणे लोटांगण घालून प्रणाम करणे होय. प्रत्येकाने श्रेष्ठ भगवत भक्ताला असे लोटांगण घालून साष्टांग प्रणाम करावा. त्याप्रमाणे ब्रह्मदेवांनी श्रीकृष्णांना आपला सन्मान प्रदर्शित करण्यासाठी साष्टांग दंडवत प्रणाम केला. ब्रह्मदेवांची अंगकांती सोनेरी असल्याने तेव्हा श्रीकृष्णांसमोर एखादा सुवर्णाचा दंडच पडला असल्यासारखे वाटले होते. ब्रह्मदेवांचे चारही मुकुट श्रीकृष्णांच्या चरणकमळांना स्पर्श करू लागले. आनंद विभोर होऊन त्यांच्या नेत्रातून अश्रुधारा वाहू लागल्या आणि आपल्या अश्रूंनी त्यांनी श्रीकृष्णांचे चरणकमळ धुतले. श्रीकृष्णांच्या अद्भुत कृत्यांचे स्मरण करीत ते त्यांना वारंवार दंडवत प्रणाम करू लागले. अनेक वेळा प्रणाम करून ते उठून उभे राहिले आणि त्यांनी आपल्या हातांनी त्या नेत्रातील अश्रू पुसले. श्रीकृष्णांना समोर पाहता ते कंपित झाले आणि हात जोडून अतिशय आदराने आणि विनयाने त्यांचे ते स्तवन करू लागले. अशा रीतीने कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान या ग्रंथातील ब्रह्मविमोहन लीला नामक अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. तर अशा प्रकारे आपण आपल्या 13व्या अध्यायाचं वाचन संपवलेलं आहे, पूर्ण केलेलं आहे. तर आता सुरुवात करूया 14व्या अध्यायाच्या वाचनाला. अध्याय 14वा ब्रह्मस्तुती. ब्रह्मदेव म्हणाले, हरे कृष्ण प्रभू. माताजी. हरे कृष्ण प्रभूजी. मी वाचतो. चालेल प्रभूजी. अध्याय 14 ब्रह्मस्तुती. ब्रह्मदेव म्हणाले, प्रभू मी तुम्हाला नम्र प्रणाम करतो. तुम्ही एकमेव पूजनीय पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहात. तुमची शरीरकांती नूतन जलाधारांच्या प्रमाणे असून तुमची पीत वस्त्रे विद्युल्लतेप्रमाणे युक्तिमान आहेत. मी तुमची प्रस्तुती
प्रस्तुती करतो. कृपया प्रसन्न व्हा. ज्यांच्या त्यांच्या कानात गुंजांची आवृत्ती सोबत आहे, ज्यांच्या शिरावर मयूरपंखांचा मुकुट आणि गळ्यात वनफुलांच्या माळा शोभून दिसत आहे, ज्यांनी आपल्या करारविंदात दहीभाताचा कवळ धरला आहे, जे वेणू सिंग यांनी सुशोभित आहेत, अशा कोमल चरण कमलांनी माझ्यासमोर उभ्या असलेल्या सुंदर वदन नंद नंद नंदनुजाला मी वारंवार सादरपणा नमस्कार करतो. प्रभू, मला अखिल जन वैदिक ज्ञानाचे सर्वश्रेष्ठ अधिकारी समजत असतील, तसेच मला विश्वाचा निर्माताही समजण्यात येत असेल, परंतु माझ्यासमोर एका बालकाच्या रूपात उपस्थित असणाऱ्या तुम्हाला मी जाणू शकत नाही, हे आता सिद्ध झाले आहे. गोवत्से आणि सवंगडी यांच्यासोबत क्रीडा करणारी तुम्ही पुरेसे सुविद्य असल्यासारखे दिसत नाही. एखाद्या ग्रामीण गुराची मुलासारखे तुम्ही आपल्या एका हातावर अन्नाचा कवच धरून आपल्या चुकलेल्या गोवत्सांचा शोध करीत वनातून फिरत आहात. तरी देखील तुमच्या आणि माझ्या शरीरात इतके अंतर आहे की त्यात तुमच्या शरीराच्या अनंत शक्तींचे अनुमान करण्यास मी पूर्णपणे असमर्थ आहे. त्याप्रमाणे मी ब्रह्मसंहितेत तुमचे शरीर अपराकृत असल्याचे प्रतिपादन केले आहे. ब्रह्मसंहितेत असे प्रतिपादन केले आहे की भगवंतांचे शरीर दिव्य आहे. त्यांच्यात देह आणि देही असा भेद नाही. त्यांच्या प्रत्येक अवयवात इतर प्रत्येक अवयवांचे कार्य संपन्न करण्याचे सामर्थ्य आहे. भगवंत स्वतःच्या हस्तकमलांनी पाहू शकतात, नयनांनी श्रवण करू शकतात, चरणांनी उपहारांचा स्वीकार करू शकतात आणि वदनाने निर्मिती करू शकतात. ब्रह्मदेव पुढे म्हणाले, तुमचे एका गुराच्या मुलाच्या रूपाने प्रकट होणे हे भक्तांच्या कल्याणार्थच आहे. मी तर तुम्हाला तुमच्या बालसंवर्धनाचे आणि गोवत्सांचे अपहरण करून तुमच्या चरण कमळांची अपराध केला आहे, तरी तुम्ही माझ्यावर आपल्या कृपेचा बचाव केला असल्याचे मी जाणतो. तुम्ही भक्तवत्सल आहात आणि हा तुमचा दिव्य गुण आहे. तुमचा माझ्यावर अत्यंत स्नेह जरी असला तरी देखील मला तुमच्या कर्तृत्व शक्तीचा अंत लागणे शक्य नाही. अहो ब्रह्मदेव, या प्राकृत जगातील ईश्वर जर तुम्हा भगवंतांच्या बालदेहाचे सामर्थ्य समजू शकत नाही, तर इतरांची काय कथा. आणि मला जर तुमच्या अशा बाल शरीराच्या सामर्थ्याचे अनुमान करता येत नाही, तर तुमच्या दिव्य लीलांविषयी मला काय समजणार. म्हणूनच भगवद्गीतेत म्हटले आहे की लोकमणी भगवंतांच्या लीलांचे तसेच आविर्भाव अंतर्धानाचे दिव्य स्वरूप जाणतो, तो या भौतिक शरीराच्या त्यागानंतर तत्काळ भगवंतांच्या धामात प्रवेश करण्यास पात्र होतो. वेदातही या विधानांची पूर्ती करण्यात आली आहे. वेद प्रतिपादन करतात की केवळ भगवंतांच्या जाणीवेने मनुष्य मृत्यूचे अखंड चक्र पार करून जातो. म्हणून माझा असा निष्कर्ष की कोणीही तुम्हाला तार्किक ज्ञानाने जाणून घेण्याचा प्रयत्न करू नये. तुम्हाला जाणण्याची पद्धत म्हणजे मानसिक तर्कवितर्क करण्याच्या प्रवृत्तीला पूर्णपणे तिलांजली देऊन तुमच्याविषयी श्रवण करण्याचा प्रयत्न करणे ही होय. असे श्रवण भगवद्गीतेतील आणि इतर तत्सम वैदिक शास्त्रातील विधानांद्वारे प्रत्यक्ष तुमच्याकडून अथवा तुमच्या चरण कमळांच्या आश्रय घेतलेल्या साक्षात्कारी भक्तांकडून केले आहे. मनुष्याने कोणताही तर्क न करता भगवत भक्तांकडून श्रवण करावे. कोणालाही आपल्या लौकिक स्थितीत परिवर्तन करण्याची आवश्यकता नाही. त्याने केवळ तुमचा संदेश श्रवण करावा. वर्तमान भौतिक इंद्रियांनी तुम्हाला जाणता येणे शक्य नाही, परंतु तुमच्याविषयीच्या श्रवणाने मनुष्य अपसमृद्धीच्या अज्ञानाला पार करू शकतो. केवळ तुमच्या कृपा आशीर्वादाने भक्ताला तुमचे
अनुभूती होऊ शकते. अन्य कोणत्याही मार्गाने तुम्हाला प्राप्त करता येणे शक्य नाही. भक्ती सेवेचा हरे कृष्ण प्रभूजी. एक मिनिट हा. भक्ती सेवेचा स्पर्शही नसलेल्या तर्काधिष्ठित ज्ञान म्हणजे तुमच्या शोधातील काळाचा अपव्यय होय. भक्ती सेवा करण्याच्या यत्नांची स्वरूपाचा प्रयत्न देखील मनुष्याला सर्वोच्च परिपूर्णत्वाच्या स्तरावर उन्नत करणारा आहे. इतकेच भक्ती मार्गाचे महत्व आहे. म्हणून कोणीही या प्रेममय भक्ती देखील सेवेच्या मंगलकारी प्रक्रियेचा अभ्यास करून मनोनिर्मित पद्धतीचे आचरण करू नये. अशा मनोनिर्मित तर्क प्रक्रियेने मनुष्य अधिकतर तुमच्या विश्वसृजनांचे अंशिक ज्ञान मिळवू शकेल, परंतु अखिलांचे मूळ जे तुम्ही त्यांना मात्र कधीही जाणू शकणार नाही. केवळ तार्किक ज्ञानातच रुची ठेवणाऱ्यांचा प्रयत्न म्हणजे धान्य मिळवण्याच्या आशेने भूत करणाऱ्यांच्या श्रमाप्रमाणे केवळ व्यर्थ श्रम होय. टाळीना उकळात घालून थोडे कांद्याची तांदूळ प्राप्त होतात आणि कोंडा बाजूला होतो. परंतु जर अधिक तांदूळ मिळवण्याच्या इच्छेने कोंड्याचे ढीकच्या ढीक बडविले तरी अधिक काही प्राप्त होणे शक्य नाही. ते केवळ व्यर्थ श्रमच होय. प्रभू काहींनी दिव्य स्तरावर उन्नत होण्याच्या अन्य प्रक्रियेत अयशस्वी होऊन जेव्हा स्वतःला कारवाचा मने तुमच्या काया वाच्या मने तुमच्या भक्ती सेवेत संलग्न केले, तेव्हा त्यांनी तुमच्या धामात प्रवेश करण्याच्या सर्वश्रेष्ठ पूर्णत्वाच्या स्तराची प्राप्ती केली आहे. त्यांची मानवी इतिहासात अनेक उदाहरणे आहेत. तुम्हाला जाणण्यासाठी एका भक्ती मार्गाव्यतिरिक्त तर्क आणि अष्टांग योगादी अन्य प्रक्रिया व्यर्थ आहेत. म्हणून प्रत्येकाने स्वतःला तुमच्या प्रेममय सेवेत संलग्न करावे. स्वतःच्या लौकिक व्यापारात राहून देखील तुमच्या दिव्य चरित्राचे श्रवण कीर्तन करीत मनुष्याने स्वतःला तुमच्या सानिध्यात ठेवावे. केवळ तुमच्या यशाचे श्रवण कीर्तन करण्यात आसक्त होऊन मनुष्य तुमच्या धामात प्रविष्ट होण्याची सर्वोच्च सिद्धी प्राप्त करू शकतो. अशा रीतीने तुमच्या यशाच्या श्रवण कीर्तनाने स्वतःला सदैव तुमच्या सानिध्यात ठेवणारा आणि आपल्या कर्माची सर्व फळे एकमेव तुमच्याच प्रसन्नतेसाठी समर्पित करणारा अतिशय सुलभतेने आणि आनंदाने तुमच्या परमधामात प्रवेश मिळवतो. ज्यांनी आपली हृदय सर्व प्रकारच्या अनिष्ट गोष्टीपासून धुवून काढलेली आहेत, अशा मनुष्यांना तुमचा साक्षात्कार करता येतो. हे अंतःकरणाने ते मार्जन केवळ तुमच्या यशाच्या श्रवण कीर्तनाने शक्य होते. भगवंत सर्वव्यापी आहे. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण स्वतः सांगतात, सर्व काही माझ्यावर आधारलेले आहे, परंतु त्याच वेळी मी सर्वात नाही. भगवंत सर्वव्यापक असल्याने अर्थातच त्यांना ज्ञात नसलेली वस्तू अस्तित्वात नाही. भगवंतांच्या सर्वव्यापक स्वभावात एका जीवनमात्राच्या मर्यादित ज्ञानाच्या कक्षेतील विषय नाही. म्हणून ज्यांनी भगवत चरण कमलांवर मन एकाग्र करण्याने मनाची निश्चलता प्राप्त केली आहे, तोच काही अंशी भगवंतांना जाणण्यास समर्थ होतो. इंद्रिय तृप्तीसाठी अनेक विषयांवर सदैव भ्रमंती करण्याचा मनाचा स्वभाव आहे. म्हणून सदैव भगवत सेवेत इंद्रियांना संलग्न ठेवणारा मनोनिग्रह करण्यास समर्थ होऊन भगवंतांच्या चरण कमळांची दृढपणे स्थित होऊ शकतो. ही भगवत चरणांची झालेली एकाग्रता म्हणजे समाधी होय. समाधी अवस्थेला प्राप्त झाल्याविना कोणीही पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांचे स्वरूप समजू शकत नाही. विश्वातील अणुंचा
अभ्यास करणारे अनेक तत्वज्ञ अथवा शास्त्रज्ञ असतीलही ते विश्वाच्या किंवा अंतराळातील ग्रह ताऱ्यांच्या आण्विक संमिश्रणाचे तसेच सूर्य किंवा तत्सम स्वयंप्रकाशित ताऱ्यांच्या प्रकाश किरणांच्या दीप्तिमान अणुपरमाणूंचे पृथक्करण तसेच त्यांचे परिगणन करण्या इतपत प्रगत असतीलही परंतु भगवंतांच्या गुणांचे गणित करणे कोणालाही शक्य होणार नाही. वेदांत सूत्रांच्या प्रारंभी परमपुरुषोत्तम हे सर्व गुणांचे मूळ उगम असल्याचे म्हटले आहे. सामान्यतः त्यांना निर्गुण संबोधण्यात येते. निर्गुण याचा अर्थ ज्यांचे गुण संख्यातीत आहेत असे. निर म्हणजे संख्यातीत परंतु निराकारवादी किंवा निर्विशेषवादी लोक आपल्या परीने निर्गुण शब्दाचा कोणताही गुण नसलेला असा अर्थ काढतात. आध्यात्मिक साक्षात्कारातून भगवंतांच्या दिव्य गुणांविषयी अनुमान काढण्यात असमर्थ असलेले हे ते परम सत्यात कोणतेही गुण नाही असा निष्कर्ष काढतात. परंतु ही वस्तुस्थिती नाही. वस्तुस्थिती अशी आहे की परमसत्य पूर्ण पुरुषोत्तम भगवंत हे सर्व तिच्या दिव्य गुणांचे स्रोत आहे. सर्व दिव्य गुण त्यांच्यातूनच अखंडपणे प्रकट होतात. तेव्हा मर्यादित सामर्थ्याची व्यक्ती त्यांचे गुण कसे मोजणार? कोणी एका क्षणी भगवंतांच्या गुणांची कल्पना करीत आणि दुसऱ्या क्षणी त्यांच्या गुणात वृद्धी झालेली असेल. त्यामुळे भगवंतांच्या दिव्य गुणांचे मोजमाप करता येणे कोणालाही शक्य नाही. म्हणून त्यांना निर्गुण ज्यांचे गुण संख्यातीत आहेत असे म्हटले आहे. कोणीही भगवत गुणांचे मोजमाप करण्यासाठी तर्कात्मक व्यर्थ श्रम करण्याचा खटाटोप करू नये. येथे तर्काधिष्ठित पद्धती आणि योगसिद्धीच्या प्राप्तीसाठी करावे लागणारे शारीरिक व्यायाम इत्यादी गोष्टींची काही आवश्यकता नाही. मनुष्याने केवळ हे समजून घ्यावे की या शरीराची सुखदुःखे दैवाधीन आहेत. या शारीरिक अस्तित्वाची दुःखे चुकविण्याच्या प्रयत्न करण्याची आवश्यकता नाही अथवा वेगवेगळ्या शारीरिक व्यायामांची सुख प्राप्त करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांनीही आवश्यकता नाही. उत्तम उपाय म्हणजे पूर्ण पुरुषोत्तमांना काया वाचा मने शरणागत होणे आणि या प्रकारे त्यांच्या प्रेममय सेवेत सदैव संलग्न राहणे हा होय. हे दिव्य श्रम सफल आहे. हे दिव्य श्रम सफल आहे. परंतु परमसत्याला जाणण्याचे अन्य प्रयत्न कधीही सफल होणारे नाहीत. म्हणून बुद्धिमान मनुष्य परमसत्याला मानसिक तर्काने किंवा योगसिद्धीने जाणण्याचा व्यर्थ कटाटोप कधीही करीत नाही. तो भगवंतांची प्रेममय भक्ती सेवा करतो आणि पूर्णपणे त्यांच्यावर विसरून राहतो. तो हे जाणून असतो की या शरीराविषयी जे काही होणार आहे ते गतकर्मानुसारच घडणार आहे आणि असे भक्तिमय सहज स्वाभाविक जीवन व्यतीत करणारा मनुष्य आपोआपच भगवंतांच्या दिव्य धामाचा अधिकारी होतो. वस्तुतः प्रत्येक जीव भगवंतांचा अंश आहे. त्यांचा पुत्र आहे. प्रत्येकाला त्यांचा आनंदमय भाव प्राप्त करण्याचा आणि त्यांच्या आनंदात सहभागी होण्याचा स्वाभाविक अधिकार आहे. परंतु भौतिक अशा बद्ध जीवांचे स्वतःला भगवत सेवेत संलग्न करण्याच्या सुलभ प्रक्रियेचा अंगीकार केला तर तो आपोआपच भौतिक अनिष्टांपासून स्वतःला मुक्त करण्यात समर्थ होऊन भगवंतांच्या संचित प्रवेश मिळवू शकतो. ब्रह्मदेव स्वतःला भगवान श्रीकृष्णांसमोर सर्वाधिक उद्धट म्हणून प्रस्तुत करीत आहे. कारण त्यांनी श्रीकृष्णाच्या शक्तींची परीक्षा पाहिली होती. त्यांनी श्रीकृष्णांची गोवत्से आणि सौंगडी यांचे अपहरण केले होते आणि ती उणीव श्रीकृष्ण कसे भरून काढतात हे पाहण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. त्यांनी मूळ शक्तिमान व्यक्तीसमोर आपल्या योग सामर्थ्याचे प्रदर्शन करण्याचे धारिष्ट्य दाखवले होते आणि
याची जाणीव होऊन आपला हा प्रयत्न सर्वाधिक उद्दामपणाचा असल्याचे त्यांनी श्रीकृष्णासमोर मान्य केले. परंतु ध्यानावर येताच त्यांना जाणीव झाली की जरी आपण भौतिक ब्रह्मांडातील अखिल प्राणी मात्रांच्या तुलनेत एक सर्वसमर्थ जीव असलो तरी पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांच्या सामर्थ्याच्या तुलनेत आपले सामर्थ्य नगण्यच होते. या भौतिक जगताच्या शास्त्रज्ञांनी अण्वस्त्रासारखी आश्चर्य शोधून काढली आहे आणि जेव्हा त्यांचा शोध या लोकातील एखाद्या नगरावर किंवा निरुपयोगी स्थानावर केला जातो तेव्हा तेव्हा अशी शक्तिशाली असते तथाकथित मोठी खळबळ माजवितात. परंतु अशा अण्वस्त्रांचा प्रयोग जर सूर्यावर केला तर त्याचे काय महत्व? तेथे त्यांचे काहीच महत्व नाही. त्याप्रमाणे ब्रह्मदेवांनी श्रीकृष्णाच्या गोवत्साचे आणि सवंगड्यांचे केलेले अपहरण हे योगशक्तीचे अचाट प्रदर्शन असेलही, परंतु श्रीकृष्णाने जेव्हा अनेक गोवत्सांची आणि गोबालकांची रूपे घेऊन सहजपणे त्यांचा प्रतिभाग केला तेव्हा ब्रह्मदेवांना आपले सामर्थ्य तुच्छ असल्याचे कळून आले. ब्रह्मदेवांनी श्रीकृष्णांना अच्युत नावाने संबोधित केले, कारण भक्तांनी केलेल्या यत्किंचित स्वरूपाच्या सेवेचाही भगवंतांना कधी विसर पडत नाही. त्यांनी आपल्या भक्तावर इतकी दया आणि स्नेह आहे की भक्तांनी केलेली अल्पशी सेवा देखील ते अतिशय मोठी समजून स्वीकारतात. ब्रह्मदेवांनी निश्चितपणे भगवंतांची सेवा केलेली होती. या विशिष्ट ब्रह्मांडांचे विधाता आणि नियंता या नात्याने ब्रह्मदेव हे श्रीकृष्णाचे विश्वासू सेवक आहेत, यात कोणताच संशय नाही. म्हणूनच ते श्रीकृष्णांना शांत करू शकेल. आपण एक दुय्यम स्वरूपाचे दास आहोत हे समजून आपण केलेल्या चुकीसाठी आणि उद्दामपणासाठी आपण श्रीकृष्णांनी माफ करावी अशी ब्रह्मदेवांनी त्यांच्याकडे प्रार्थना केली. ब्रह्मदेवांनी मान्य केले की आपल्या पदाचा आपल्याला मोठा गर्व झालेला होता. हे स्वाभाविकच होते, कारण ब्रह्मदेव हे या भौतिक ब्रह्मांडातील रजोगुणाचे अधिष्ठाते आहेत. एक गुणावतार आहे. यामुळे त्यांनी ही चूक केली होती. काही झाले तरी ब्रह्मदेव भगवान श्रीकृष्णाचे दास होते आणि म्हणून ते आपल्यावर कृपा दाखवतील आणि आपले अपराध क्षमा करतील अशी ब्रह्मदेवांना आशा होती. हरे कृष्ण प्रभूजी, आपण थांबूया इथे. हा, उर्वरित अध्याय आपण सोमवारी वाचूया. मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण थांबूया. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो